कैलासाच्या शांत कुशीत बसलेला एक साधा योगी, डोळे मिटलेले पण साऱ्या जगाचे स्पंदन ऐकणारा, गळ्यात नाग, जटांमध्ये गंगा आणि कपाळावर चंद्रकोर, तरीही मन मात्र विरक्त, निवांत, निस्पृह. तू देव आहेस म्हणून नाही, तर तू शंकर आहेस म्हणून सर्वांना आवडतोस. राग आला तर तांडव करणारा, आणि प्रेम आलं तर विश्व कवेत घेणारा. तुझ्याकडे सोनेरी सिंहासन नाही, ना रत्नजडित वस्त्रांची शोभा, फक्त अंगावर राख आणि अंतरी करुणेचा अथांग सागर. लोक तुला महादेव म्हणतात, पण तरीही तू जवळचा वाटतोस, कारण तू शिकवतोस की साधेपणातही विश्व सामावलेलं असतं. भोळा आहेस म्हणे तू, म्हणूनच कदाचित माझ्यासारख्या साध्या भक्तालाही तुझ्याशी बोलायला भीती वाटत नाही. मी तुला मंदिरात कमी आणि एकांतात जास्त भेटतो शंकरा. जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा तू मात्र शांतपणे बाजूला उभा असतोस. तुझ्या जटांमधून वाहणारी गंगा नेहमी सांगते, दुःख वाहू दे, थांबू नकोस, साचू देऊ नकोस. तुझ्या कपाळावरचा अर्धचंद्र शिकवतो, पूर्ण नसतानाही प्रकाश देता येतो. तू रुद्र आहेस म्हणतात, पण तुझ्या रागातही करुणाच आहे, कारण तू नाश करतोस ते वाईटाचं, चांगल्याच नाही. राख अंगावर फासून तू सांगतोस, अहंकार शेवटी राखच होणार. मग एवढा अभिमान कशाचा? तुझा उच्चार खचलेल्यांना बळ देतो, पराभूतांना आधार देतो आणि पुन्हा संघर्ष करण्याचं सामर्थ्य देतो. शंकरा, मोठं काही नको मला, फक्त इतकंच दे की संकटात तुझ्यासारखा स्थिर राहू दे आणि सुखात तुझ्यासारखा शांत. हर हर महादेव.